अशी जर माती लागली आणि मग हे रामेश्वर महाराजांचं वक्तव्य ऐकून तुकाराम महाराजांच्या डोळ्याला धार लागली. अरे म्हणे पांडुरंगा, एवढं माझ्या तोंडातलं वाक्य सरळ करण्याकरता कशाला गेला शास्त्रीबुवांना त्रास द्यायला? शास्त्रीबुवा मोठे गोड आहेत माझ्यावर खूप. अरे म्हणे तुला कळत नाही, मी मलिन कसं म्हणू, म्लान कसं म्हणू, माझ्या नावाने जर दुःख जातात. पण माती खाल्ली होती, मळ लागला होता, हे सत्य आहे. आणि मग त्या दिवसापासून म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा. तुका विष्णु नाही दुजा, तुका विष्णु नाही दुजा, तुका विष्णु नाही दुजा. कोण कळलं? एकच कळलं की महाराज आणि महाविष्णू दोन नाहीत ही प्रतिती आल्यानंतर म्हणाले माझी मजा आली रोकडी प्रचिती. लक्षात घ्या असे तुकाराम महाराज. आणि छाती ठोकपणाने म्हणू लागले घोट वीन लाळ. हा पावर आहे ओ, कोणी म्हणतील हा अहंकार आहे, ही निश्चिंती नाही का? नाही कळलं माझ्या बोलण्याचं आर्ग्युमेंट? अहंकार म्हणण्यापेक्षा निश्चिंती म्हणू नाही का? नाही का ही श्रद्धेची परिसीमा म्हणू नाही का? अहंकार का म्हणावा? हो त्यांना माहिती होत जे माझ्याकडे माऊलीकडून प्रसाद आलेला आहे तो असाच आहे की या सगळ्याला लाळ घोटायला लावीन. कोणी म्हणतील अहंकार आहे, कोणी काही म्हणावं. म्हणायला काही कोणाला आपण अडवू शकत नाही, पण मला तर कधी अहंकार वाटला नाही, मला त्यांच्या शब्दातून निश्चिंती दिसली आहे हे असंच आहे. एक लक्षात घ्या, एखादा जण म्हणाला मूल किंवा मुलगा माझ्या आईसारखी आई जगात नाही. शेजारीण म्हणले अगदी मोठा आईचा पुळका आला तुला, आम्ही काही कमी आहे का? अगं तुला कोण नको म्हणते, तुझ्या पोराने तुला म्हणू दे की मी माझ्या आईबद्दल सांगतोय. हा काही काही अडसर आहे का? तसं तुकाराम महाराज जर म्हणले माझं तत्वज्ञान, माझा प्रेमबोध, माझी अनुभूती अशी आहे की तुम्हाला लाळ घोटायला लावीन. ब्रह्मज्ञानाला सामान्याला ते बोलत नाही, सामान्याकरता ते आहेत. आणि पुढचं बोलू, ब्रह्मज्ञानाचा अहंकार उतरण्याकरता अवतार आहे. काय म्हटलं मी? सामान्याकरता ते आहेतच, पण अहंकार जो झाला होता हे आमच्याकडे ब्रह्मज्ञान आहे. त्याने दाखवलं की ए बाबा मी ज्यास मारू नकोस, घोटायला लावीन लाळ तुला, कारण माझ्याकडे प्रसाद माऊलींनी दिलाय. माऊलींच्याकडून नामदेवराय नाथ. ओ काय एक एक, ओ काय एक एक. हा आणि काय असं परंपरेने जर एखादं पक्वान आलेलं असेल तर जशी पिढी वाढते तसं त्याच्यातलं आणखीन रुची वाढते. ओ काय सुंदर. तुम्ही कुठून शिकला? सासूबाईकडून. तुम्ही कुठून शिकला? आईकडून. त्या कुठून शिकल्या? त्यांच्या आईकडून. तसं आम्ही कुठून शिकलो?
आणि आमच्याकडे तरी कुठून आलं? माऊलींची कृपा आहे म्हणून अहंकार नाही बाबा. काय आम्ही गातो, काय करू शकतो, ही सगळी गाणारी मंडळी येते येऊन बसली, काय आम्हाला येतंय का काय? खरंच नाही येत मला. काय मी काही म्हणजे काही उगीच दांभिकपणा किंवा अगदी नम्रपणा तसला नम्र बम्र माझ्यात नाही. हा आता कोणत्या पिढीतला आहे मी? घोटवीन लाळ. हा पण खरंच आहे, खरंच आहे, येतच नाही काही. इथे जेव्हा प्रगट होतं तेव्हा ती त्यांचा प्रसाद आहे, ती त्यांची कृपा आहे. किती बाबा महाराजांनी अभ्यास केला पण इथे बसल्यानंतर सुचलं नाही तर हे कोणी येतील का? नाही येणार हो, नाही येणार. काही काहीने तर मला सांगितलंय आम्ही तसे कुणाकडे जातच नाही. त्यांचं काही चुकलं नाही, त्यांचं काही चुकलं नाही, त्यांचं बरोबर आहे. त्याचा म्हणण्याचा हेतू असा आहे की आम्ही कुणाही पुढे जाऊन बसत नाही, बरोबर आहे, मला मान्य आहे. पण बाबा महाराजा पुढे जरी येऊन बसला तरी हे तरी बाबा महाराजाचं कुठे आहे? हे सुद्धा ज्ञानोबा तुकोबाचा प्रसादच आहे. आणि एक सांगू, प्रसाद म्हटल्यानंतर कसा काशे ना, पण माणूस तो टाकून देत नाही, तसं आहे आमचं. काय तसं आहे आमचं. आणि म्हणून माणसं सुद्धा जरी मी प्रवचन केली तरी कीर्तनाची वाट पाहतात, पाहे प्रसादाची. काय आम्ही रोज प्रवचन करू दे तरी माणसं म्हणतात, काही काही माणसं कॅलेंडरवर फुली करून ठेवतात असं आळ एकादशी. मी म्हटलं मधली कोणाची दशी? काय नाही, खरंच आहे. वारकरी संप्रदायाच्या परंपरेमध्ये सुद्धा प्रवचन नंतर आली, पहिली कीर्तन परंपरा. पहिल्यांदा कोणचं आहे? कीर्तन. कारण का? अहो प्रव आता अमृतानुभव ऐकताना बघा कसं तुम्हाला होतोय, अवघड इतकं सोपं नाही आहे ते. आणि हे कसं आहे? नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीची, नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीची. आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणाले, आळंदीला कीर्तन होतं महाराजांचं, ही आजची वद्य एकादशी की नाही, त्यावेळेला कार्तिक एकादशीला अजून परंपरा आहे. आता आत्ता सुद्धा देवकरांचंच कीर्तन असतं, दर एकादशीला वद्य एकादशीला माऊलींच्या पुढे देवकर परंपरेतून कीर्तन होतं. आणि त्या काळामध्ये महाराज या वद्य वारीला देवला देऊन आळंदीला येत असत, शुद्धात पंढरीला जायचं आणि वद्यात माऊलींची वारी करायची, बर का हो. आणि एका कीर्तनामध्ये कार्तिकी वारीला उभे राहिले, घोटवीन लाळ ब्रह्मज्ञाने आती, सगळे विद्वान बसलेले, नाव मोठं झालेलं, वह्या तरलेल्या, बर का हो, मोठं दृश्य अलौकिक नाही का. रामेश्वर भट्ट मागे टाळ घेऊन उभे, माताजी कुळकर्णी, गंगाधर पंत मवाळ वगैरे सगळे असे टाळकरी उभे राहून महाराज कीर्तनाला उभे राहिलेत. सगळे ते दृश्य बघायला यायचे हो. काही विरोधकही यायचे, काय सांगतायत बघू, याला कुठे कीर्तनात आडवता येतं ते बघू. पण महाराज आळंदीला म्हणाले, घोटवीन लाळ ब्रह्मज्ञाने हाती, मुक्तात्मस्थिती सांडवीन. अरे तुम्हाला लाळ घोटायला लावीन अशी परंपरा प्रेमबोधाची माझ्याकडे आली. कोणची परंपरा आहे? एक लक्षात ठेवा, हे मागे सुद्धा म्हटलंय की ज्ञान माणसाला थक्क करून टाकत, ऐकता ऐकता माणसं थकून जातात, बर का. प्रेम तृप्त करत. प्रेमाला प्रेमाचा कधी कोणाला कंटाळा आलाय का? प्रेमाच्या नाटकाचा येतो. काय म्हटलं मी? प्रेमाच्या नाटकाचा कंटाळा येतो. मग ते नवऱ्याने केलं तरी, बायकोनं केलं तरी, पोराने केलं तरी, आणि
स्टेजवर बघितलं तरी, पडद्यावर बघितलं तरी, काय पण खरं प्रेम असेल त्याच्याकरता असं वाटतं मरून या जन्मा यावे, नाही का? हा, हेच प्रेम आहे. नीट लक्षात ठेवा, तसं महाराजांच्या जवळ असं अलौकिक ताकद होती. महाराज म्हणजे एक लोह चिंबक होते, चांगले आणि आस्तिक आणि नास्तिक दोन्ही त्यांच्याकडे ओढले जायचे. एकाला विचारलं म्हणे तुम्हाला महाराजांचं बरं वाटत नाही, तुम्ही जाता का? नाही म्हटले, त्यांचं बरं वाटत नाही पण कीर्तन बरं वाटतं. काय म्हटलं मी? हो, काय काय सांग, आम्हाला शिकवतात घोटवी नलाळ. तुकाराम महाराज म्हणाले, अरे बाबा मला नावं ठेवण्यापेक्षा शेजारी बस ना, तूही कडई मांड मी कडई मांडतो आणि हलव बासून दे घोटव. बघ कितीही तू घोटवलीस तरी एक घोट सुद्धा माणसाला घ्यायचा नाही, कारण आम्ही घोटताना आम्ही घोटत नाही. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मी करतो म्हटलं की अंगावर आलं, प्रभू माझ्याकडून करून घेतो म्हटलं की चांगलं झालं. मला एक आमच्या घरातली गोष्ट आठवते, फार साध्या साध्या गोष्टी मला येतात, जास्ती कुठे येतच नाही. घरात वाढलेलो आणि आमच्याकडे ती सातार भागातली खीर चांगली करतात, एक वैशिष्ट्यपूर्ण खीर आहे बरं का. त्या खिरीमध्ये साखर आणि गूळ दोन्ही घातलं जातो, पण एक धास्ती अशी असते की गूळ घातला की ती फुटतं दूध. साखर घातली तर काही होत नाही पण गूळ घातला, मग मला माहिती होतं की आमच्या घरामध्ये जेव्हा करायला सांगायची की नाही, दादा महाराज म्हणायचे तेव्हा आम्हाला आवडते अजून सुद्धा, मग आमची चुलती किंवा आजी ते दूध ठेवलं की नाही, पांडुरंगा माऊली, पांडुरंगा माऊली नीट होऊ द्या, दूध फुटून देऊ नका, पांडुरंगा माऊली. माझं बोलणं कळलं का? वर्म लक्षात घ्या. मी आमच्या मग चुलतीला म्हटलं हे का म्हणते, अरे बाबा तुला नाही लक्षात येत, झालं ते नीट होतं नाही तर तुझ्या आज्या समोर जायचं आहे काय होईल. फुटलं तर आमचं फुटलं. अगं म्हटलं मग एवढ्या वर्ष करतेस, अरे म्हणले बाबा एवढ्या वर्ष जरी केलं तर दूध फुटलं तर माझ्या हातात काय आहे. म्हणून ते फुटू नाही, म्हणून आपला परमार्थाचं दूध सुद्धा फुटू नाही, त्याचं सुद्धा उत्कृष्ट खीर व्हावी याच्याकरता सुद्धा रोज प्रार्थना करावी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी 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 तुकाराम महाराजांनी याच्याशिवाय दुसरं काही केलं नाही. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, या विनाणीक नाही पै साधन वाहतसे आण विठोबाची. म्हणून महाराज कीर्तनाला उभे राहिले, म्हणाले घोटवीन लाळ ब्रह्मज्ञाने हती. हो, अरे तुम्हाला असं लाळ घोटायला लावीन म्हणायला लावीन की जरा हे ब्रह्मज्ञान थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ, जरा प्रेम प्रतिती भोगण्याकरता येऊ. मला एक गोष्ट आठवते, उपनिषदामध्ये एक गोष्ट आहे, मला वाटतं जाबाली ऋषी आणि असे वनातून निघाले होते, आणि वनातून निघाले असताना एका झाडाखाली निर्जन वनामध्ये स्वच्छ पांढरं
हाताळणी असलेली एक स्त्री देदीप्यमान अशी, म्हणजे असं डोळा वर करून बघण्याची ताकद नव्हती एवढी तेजस्वी होती. तिच्या अंगावरचं पांढरं वस्त्र सुद्धा असं सूर्यासारखं तळपत होत, आणि ती डोळे झाकून तपश्चर्या करत होती. ज्यावालीना वाटलं एवढ्या अरण्यामध्ये ही एकटी स्त्री, आणि कुणी काही श्वापदा आली काय झाली काय नाही, बर अलौकिक तेज आहे, आपण बसून राहावं. आणि कालांतराने डोळे उघडल्यानंतर गेले, साष्टांग घातला, म्हणे आपण कोण आहात, आपण कोण आहात, आपल्याकडे बघून तर वाटलं आपण कोणीतरी विशेष आहात. काय जावाली, अरे म्हणे एवढ्या वर्ष माझ्या मागे लागून तुला अजून मला ओळखता आलं नाही. ते म्हणले आई नाही ओळखलं, अरे ज्या ब्रह्मविद्येच्या मागे लो आहेस ती ब्रह्मविद्या मी आहे. अरे बापरे, आता ते हुशारच. ते म्हणाले आम्ही तुझ्या मागे लागले आणि तू डोळे झाकून काय करतीस, तू डोळे झाकून कोणाची तपश्चर्या करतेस. ती म्हणाले लक्षात घे जावाली, मी ब्रह्मविद्या आहे पण कुठेतरी सूक्ष्म अहंकार आहे, तो अहंकार वाढू नये म्हणून मी म्हणते कृष्ण कृष्ण जय कृष्ण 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 जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण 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 जय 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 कृष्ण म्हणून जावाली तुला शहाणं व्हायचं असेल तर माझ्या अभ्यास कर, आणि समाधान प्राप्त व्हायचं असेल तर कृष्ण चिंतन कर. त्याच्यामध्ये प्रेम आहे, त्याच्यामध्ये अनुभूती आहे, लक्षात ठेवा. म्हणून महाराज म्हणाले आमच्याकडे ते कृष्ण नाम आहे म्हणून तुम्हाला लाळ घोटायला लागली, कळलं का? उगीच का लाळ घोटाणार, एक लक्षात ठेवा रस असेल तिथे लाळ, रसच नाही तर. खडकाकडे बघून कधी लाळ सुटते का? दगडाकडे बघून कधी लाळ सुटते का? नाही सुटत. पण असं सुंदर खीर बीर श्रीखंड लाळ सुटते. ओ म्हणजे लाळ सुटणं कळलं का? काही काही तोंडातून लाळ गळत असते ती निराळी. तुम्हाला माहित नाही प्रभूची किती कृपा आहे. एखादा आवडीचा जिन्नस बघितला की नाही असं तोंडातून कारंजे उडतात. तुमच्या उडतात की नाही? उडत असली तर सगळी छिद्र शाबूत आहे शब्दा, आणि ती शाबूत आहेत म्हणून जीभ चालू आहे, ओलावा आहे तो, लुब्रिकेशन आहे. तुम्हाला माहिती आहे की आपली जीभ कशी हलते, का हलते माहिती आहे का? ते आतलं कारंजं चालू आहे, ते ओलावा टाकते, आणि पाणी डिहायड्रेशन झाल्यानंतर म्हणतात द्या सलाईन. पाणी कमी झालं आणि ह्या जिभेच्या अवतीभोवती अशी लहान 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 कधीतरी बघा एखादं चिळकांडी बाहेर पडते, तुम्हाला कळत नाही अशी कुठून आली. नाही नाही, ही जी चिळकांडी आहे ना तोही प्रभूचा मोठा चमत्कार आहे, नाही का? अहो ते इंजन मध्ये कसं हलत असतं, ते म्हणे हलणार कसं, ऑइल संपलं, ऑइल संपलं. तसं रे ज्ञान जरी असलं तरी ओल्याव्याशिवाय ज्ञान व्यर्थ आहे, आणि तुकाराम महाराजांच्या जवळ ते भक्ती प्रेम रस होत. म्हणून महाराज म्हणाले खोट वीन लाळ ब्रह्मज्ञान हाती, तुम्हाला लाळ घोटायला लावीन. म्हणून त्या काळातले वामन पंडित सुद्धा त्यांच्याकडे आले आणि काय म्हणाले, जयाची वदे पूर्ण वेदांत वाणी, म्हणावे तया लागी कोणी वाणी. ज्याची वाणी पूर्ण वेदांत बोलते अरे त्याला काय आम्ही सांगावं. लक्षात ठेवा मोठे मोठे महाराजांच्या, अरे मोठे जाऊ द्या तुम्ही, नामी सोडून द्या. महाराजांच्या कीर्तनामध्ये प्रत्यक्ष देव नाचत होता, नाही का? वैष्णवा घरी देव सुखावला, नवजाय दवडोनी बाहेरी घातला. देव म्हणे माझे पुरतसे गोड, संगती गोड या वैष्णवांची. कोण होत कीर्तनामध्ये?
त्या कीर्तनाची ताकद अशी होती. वेदांत असं सांगतो की काया ही नाशिवंत आहे, मिथ्या आहे. संत म्हणाले आमच्या कीर्तनात या त्या काया सुद्धा ब्रह्म करून दाखवतो. ब्रह्मभूत काया होत असे कीर्तनी. एकच कडवं म्हणतो, कीर्तन चांग कीर्तन चांग चांग कीर्तन चांग होणं एवढ्या करता अध्यात्म आहे असं सांगितलं जात. कशा करताय? जीव काय व्हावा? ब्रह्म. जीव ब्रह्म होण्याची गरज आहे का? जीव कधी ब्रह्माहून निराळा निघालाय का? शक्ती कधी शिवाला सोडून भिन्न आहे का? असं जे काही कारण आहे का? कारणच नाही.